नमस्कार, मी संगीता भांडवले। आजच्या रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर मग आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा चटणी। यासाठी 1 कप शेंगदाणे या ठिकाणी भाजायला घेतलेले आहेत। शेंगदाणे छान भाजून झाले थंड करण्यासाठी ठेवा। थंड झाले की यावरील आपण साल काढून घेणार आहोत। अगदी हातावर चोळून किंवा सुती कापडामध्ये बांधून देखील याची साल काढतात। साल काढल्यानंतर याची चाळून घ्या किंवा सुपाच्या साहाय्याने पाकडून घ्या। त्यानंतर पुन्हा आपण हे शेंगदाणे तेल टाकून भाजून घेणार आहोत। अगदी खमंग आणि चटकदार अशी सोलापुरी शेंगदाणा चटणी आपण बनवत आहोत। तेल टाकून छान असे शेंगदाणे हे मंद आचेवर भाजून घ्यावे। त्यामुळे शेंगदाणे आतपर्यंत भाजतात आणि त्यामुळे आपली चटणी खमंग लागते। अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्या। शेंगदाणे भाजून झाले की गॅस बंद करावा आणि त्यामध्ये लाल तिखट आणि तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे नसेल आणि खूप असा गडदर पाहिजे असेल तर काश्मीरी तिखट वापरा। या ठिकाणी मी 3 चमचे लाल चटणी घेतलेली आहे। 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। एक चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ घेतलेलं आहे। चवीनुसार तिखट मिठाचे प्रमाण तुम्ही करू शकता। पुन्हा असं छान खमंग भाजून घ्यायचं आहे। आता हे सर्व मिश्रण थंड करण्यासाठी काढून घ्या। अगदी तुम्ही शेंगदाणे भाजून घेतले तरी चालतील आणि नंतर हे सामान मिक्स केलं तरी चालेल। आता तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये कुटू शकता, उखळात कुटू शकता किंवा हे दोन्ही साधन आपल्याकडे नसतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कुटू शकता। परंतु मिक्सर हे सतत फिरवत राहायचं नाही। 1 ते 2 वेळा फक्त फिरवलं की आपली ही शेंगदाणा चटणी तयार होते। शेंगदाणे ही तेलबी असल्यामुळं तुम्ही जर सतत त्याला फिरवत राहिलं मिक्सरला तर मिक्सरच्या बुडाला खाली तेल सुटण्याची शक्यता असते। ही चटणी ओलसर होते, अशी दाणेदार होत नाही। म्हणून 1 ते 2 वेळा मिक्सरचं भांड फिरवून घेतलं की आपली चटणी तयार होते। अशी सुंदर अशी चटणी आपली या ठिकाणी अगदी सोलापूर स्टाईल चटणी तयार झालेली आहे। तुम्हाला याच्यामध्ये आणखीनच थोडीशी ओलसर चटणी हवी असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी 1 चमचा तेल घालू शकता। सुंदर अशी शेंगदाणा चटणी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे। तुम्ही देखील अशा पद्धतीची चटणी जरूर करून पाहावी। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आता ही चटणी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा। यासाठी तुम्ही प्लास्टिक कंटेनरचा वापर किंवा काचेची बरणी घ्या। अगदी तोंडी लावणीचा पदार्थ म्हणून ही चटणी अगदी लहान थोरांना सर्वांना आवडते। तुम्ही देखील जरूर करून पहा। आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये द्या। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।